Hello students, welcome to English lecture. Today we are going to discuss a very interesting part in our syllabus, that is history of novel. You know that literature is very interesting topic to discuss with, because literature entertains us, literature gives us knowledge, literature teaches us so many things, and literature, it gives us the happiness. And that's why literature is really a very interesting part in our life. So let us discuss one interesting genre of literature, that is novel and history of novel. विद्यार्थिनींनो, आपल्या आयुष्यामध्ये जे साहित्य म्हटलं जातं ते खूप महत्त्वाचं स्थान असतं त्याचं. साहित्यामुळे आपल्याला काही उपदेशपर किंवा काही आपल्याला शिकवण मिळते, मेसेज मिळतो. त्याचबरोबर साहित्य आपलं मनोरंजन करतं. त्याचबरोबर साहित्यामुळे आपल्या मनामध्ये परिवर्तन देखील घडून येतं. तर असं हे साहित्य अत्यंत महत्त्वाचं स्थान आपल्या आयुष्यात बाळगून आहे. तर अशा या साहित्याचा एक अतिशय मनोरंजक असा जो प्रकार आहे तो म्हणजे नॉव्हेल, म्हणजेच कादंबरी. तर आपल्याला यावर्षी कादंबरी हा प्रकार अभ्यासायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला हिस्ट्री ऑफ नॉव्हेल म्हणजे कादंबरीचा, इंग्लिश कादंबरीचा विशेषतः इतिहास अभ्यासायचा आहे. So, origin of novel. The 18th century has gifted English literature two entirely new forms, which are without any traces in the ancient classical heritage. So, we can see that before 18th century, there were novels, but they were not that much popular, or this genre was not popular. So the 18th century has gifted English literature to entirely new forms. So there are two entirely new forms which are without any traces in the ancient classical heritage. Means there is no trace, or there is no that type of literature in the ancient heritage. And that's why these are two entirely new forms of literature introduced in 18th century. 18व्या शतकाने आपल्याला दोन साहित्य प्रकारांची देणगी दिली आणि हे साहित्य प्रकार वेगळ्या पद्धतीने पूर्वी प्रचलित होते, पण ते तितके प्रसिद्ध नव्हते. आणि त्यामुळे 18व्या शतकाला ह्याचं श्रेय जातं की त्याने आपल्याला दोन वेगळे नवीन, पूर्णतः नवीन असे दोन साहित्य प्रकार या जगाला इंट्रोड्यूस केले, त्याची ओळख करून दिली. One of those was the periodical essay and the other was novel. So these two types of or genres of literature, they were introduced in 18th century, and one of those was periodical essay. हा प्रकार, एसे हा प्रकार 18व्या शतकामध्ये, निबंध हा प्रकार, ललित लेख ज्याला म्हणतो आपण, हा प्रकार 18व्या शतकामध्ये जास्त पॉप्युलर झाला. आणि त्याचबरोबर नॉव्हेल म्हणजे कादंबरी हा सुद्धा प्रकार लोकप्रिय झाला. बोथ ऑफ दीज फॉर्म्स, एस्पेशली नॉव्हेल, कॉट द स्पिरिट ऑफ द 18th century as the age of intellectual, sentimental and realistic plane, and tried to instruct the readers which would help them to a more purposeful and virtuous life. Now, why this novel form was popular in 18th century? Because this 18th century was the age of intellectual, it was age of sentimental, and it was age of realistic plane. So all these three feelings, or all these three things, they were present in 18th century. 18वे शतक हे बुद्धिवंतांचं शतक म्हणून ओळखलं जातं. बुद्धीला वेगवेगळ्या प्रकारची चालना किंवा वेगवेगळ्या प्रकारचे शोध
हे या 18व्या शतकात लागल्यामुळे त्याला एज ऑफ इंटेलेक्च्युअल म्हणतात. त्यानंतर इट वॉज एज ऑफ सेंटिमेंट्स ऑल्सो. म्हणजे त्यावेळेला भावनांचं सुद्धा प्रगटीकरण एकूण सेंटिमेंटल वेमध्ये करायचं किंवा त्याचं प्रगटीकरण करायचं असं सुद्धा 18व्या शतकामध्ये आपल्याला दिसून येतं. आणि त्याचबरोबर रियालिस्टिक प्लेन म्हणजे अतिशय वास्तववादी चित्रण आपल्याला 18व्या शतकामध्ये केलेलं दिसून येतं. मग हे सगळ्या गोष्टी या नॉव्हेलमध्ये सहजपणे ॲडॉप्ट होण्यासारख्या होत्या, सहजपणे इन्क्ल्यूड होण्यासारख्या होत्या, समाविष्ट होण्यासारख्या होत्या. आणि त्यामुळे नॉव्हेल बिकेम अ व्हेरी पॉप्युलर फॉर्म इन लिटरेचर बिकॉज इट ट्राईड टू इन्स्ट्रक्ट द रीडर्स. नॉव्हेलने काय केलं? इट ट्राईज टू इन्स्ट्रक्ट द रीडर्स. सो इट इन्स्ट्रक्टेड, इट गेव सम मेसेज टू द रीडर्स which would help them to a more purposeful and virtuous life. So what is the purpose of behind these instructions? That they would lead their life more purposefully and virtuously. आपलं आयुष्य अधिक हेतुपूर्वक, अधिक मिनिंगफुल, अर्थपूर्ण घालवण्यासाठी आणि त्याच्यामध्ये सद्गुणी आयुष्य घालवण्यासाठी हे खूप महत्त्वाचं होतं. आणि नॉव्हेलनी नेमकं तेच केलं. नॉव्हेलनी एक दिशा दिली विचारवंतांना, त्याचबरोबर वाचकांना देखील. आणि आपलं आयुष्य किती अर्थपूर्ण असू शकतं याचा प्रत्यय नॉव्हेलनी या काळात दिला. सिन्स द टाईम ऑफ इट्स ओरिजिन नॉव्हेल हॅज बीन गेनिंग पॉप्युलॅरिटी अँड ग्रोईंग ग्रॅज्युअली. So from 18th century, novel has been gaining popularity. Means it is becoming more popular and it is growing gradually also. It is developing also. इथं ग्रोचा अर्थ घ्यायचं, वाढीस लागणं म्हणजे काय? विकास होतोय. नॉव्हेल ह्या टाईपचा विकास होतोय आणि आपल्याला ह्याचं सगळं क्रेडिट 18व्या शतकाला दिलं पाहिजे. Now what is novel? A novel is a relatively long narrative fiction. So, these three terms are very important here. Three concepts are important here. That it is long. Novel is at length, it is long. And it is narrative. Narrative म्हणजे वर्णनात्मक. And fiction means there is mixture of reality as well as imagination. And that's why it is fictitious life. सो इट इज लॉंग नॅरेटिव्ह फिक्शन म्हणजे वर्णनात्मक आणि अतिशय लांबलचक ज्याचं वर्णन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये केलेलं आहे. आणि मोठी अशी ज्याच्यामध्ये इमॅजिनेशन म्हणजे कल्पना पण आहे आणि वास्तव आहे यांचं मिक्सचर आहे, अशी कादंबरी, असं आपल्याला कादंबरीचं वर्णन करता येईल. विच डिस्क्राइब्स इंटिमेट ह्युमन एक्सपिरियन्सेस नॉर्मली इन अ प्रोज फॉर्म. And most important is it is in prose form. You can see that drama can be in verse form, means in poetic form, and drama can be in prose form. But here novel cannot be in poetic form. Novel would be in prose form only. ड्रामा हा जो प्रकार आहे हा सांगीतिक पण असू शकतो. म्हणजे याच्यामध्ये संगीताचा सहभाग असू शकतो, याच्यामध्ये आपल्याला काव्य दिसून येतं आणि त्यामुळे आपल्याला ड्रामाचे दोन प्रकार दिसून येतात. एक प्रोज फॉर्ममधला ड्रामा आणि एक पोएट्री फॉर्ममधला ड्रामा. पण नॉव्हेलला मात्र हे शक्य नाही आहे. नॉव्हेल हे वर्णनात्मक असल्यामुळे नेहमी ते प्रोज फॉर्ममध्येच असणार आहे. सो दीज आर व्हेरी इम्पॉर्टंट आस्पेक्ट्स ऑफ नॉव्हेल, दॅट इट शुड बी अ लॉंग नॅरेशन अँड इट शुड बी फिक्शन अँड इट शुड बी इन प्रोज फॉर्म. The present English word novel is derived from the Italian novella, meaning something new. So this word comes from, derived from means here, it comes from the Italian word novella. And the meaning of novella is something new. So new things, new approaches, new attitude towards life that is introduced in the novel, and that's why it is called novel. And it means something new. A novel narrates a story embellishing. What do you mean by embellishing?
more attractive by the addition of features. Embellishing manner means what? ज्याला आपण अलंकारयुक्त किंवा अतिशय प्रासादिक ज्याला भाषा म्हणतो आपण, म्हणजे जास्तीत जास्त अट्रॅक्टिव्ह केलेली असते. ॲडिशन ऑफ फीचर्स. सो मेनी फीचर्स आर ॲडेड टू नॉवेल अँड इट नॅरेट्स अ स्टोरी. So story is very important part of that novel, and there should be story, then only there can be a novel. So it narrates a story, embellishing it with more details of time, place, nature, people, and their minds, their gestures and activities. So what does novel do? It narrates more details of time, place, nature, that is nature of human being as well as nature outside, people and their minds, their attitudes, their feelings, their emotions and their gestures, their activities, and in this way it narrates the entire life. You can say that कादंबरीमध्ये आपल्याच आयुष्याचं पूर्ण प्रतिबिंब पाहिले आपल्याला दिसून येतं. देर इज रिफ्लेक्शन ऑफ लाईफ बिकॉज इट गिव्स डिटेल्स ऑफ टाईम. ज्या काळामध्ये ही कादंबरी घडलेली आहे, ज्या काळामध्ये ही गोष्ट घडलेली आहे, त्या काळाचा एक परिपूर्ण डिटेल आपल्याला त्याचं मिळतं. एखादी ऐतिहासिक कादंबरी असेल, फॉर एक्झाम्पल टेक एक्झाम्पल ऑफ शिवाजी. Suppose a novel is based on the life of Shivaji. That is Sriman Yogi is a very famous novel based on the life of Shivaji. So we get the entire detail of that time. त्या काळचं वर्णन, पूर्ण त्यावेळेला कशी भाषा बोलली जात असेल, त्यावेळेला कशी केशभूषा वेशभूषा असेल, त्यावेळेला कशा प्रकारचं आजूबाजूचं वातावरण असेल, कला कशी असेल, आर्टिस्टिक म्हणजे घरांची रचना कशी असेल, या सर्वांचं वर्णन आपल्याला तिथं पाहायला मिळतं. सो नेचर ऑल्सो, आजूबाजूचा निसर्ग कसा होता आणि माणसांचे स्वभावसुद्धा कसे होते. पीपल अँड देअर माइंड्स, त्यांचा ॲटिट्यूड, दृष्टिकोन कसा होता आणि त्यांचे जेस्चर्स, हावभाव कसे होते आणि त्यांनी कार्य कोणती केली, ॲक्टिव्हिटीज कोणत्या केल्या, या सर्वांचं वर्णन आपल्याला डिटेलमध्ये केलेलं कादंबरीमध्ये आढळून येतं. अँड दॅट्स वाय इट इज लॉंग नॅरेटिव्ह फिक्शन. इट क्रिएट्स द पिक्चर ऑफ द सोसायटी ऑफ दॅट टाईम. सो दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. इट रिफ्लेक्ट्स द सोसायटी. समाजाचं प्रतिबिंब आपल्याला कादंबरीमध्ये पाहायला मिळून येतं की कादंबरीमध्ये जी पात्र आहेत, जे लोक आहेत, ते कशा पद्धतीने विचार करतात, त्यांचे सामाजिक आणि सांस्कृतिक काय त्यांचे विचार आणि त्यांचे एकूणच भावभावना आहेत, या सर्व गोष्टींचं डिटेल वर्णन या कादंबरीमध्ये आढळल्यामुळे इट इज द पिक्चर ऑफ सोसायटी ऑफ दॅट टाईम. Novel makes life easier to understand than in drama and poetry. You know that in drama, it is somewhat complicated form because through dialogues, we cannot understand what does the character say because hidden emotions are always there and they are reflected through the acting. But if you read the dialogue only, then you cannot get the hidden meaning. तुम्ही फक्त डायलॉग्स वाचले नाटकातले तर तुम्हाला ते अपूर्ण वाटतात, कारण जर ते पात्र रंगवणाऱ्या कलाकाराने ते इमोशन्स, हिडन इमोशन्स त्याला दाखवायचे असतात. पोएट्रीसुद्धा तशीच आहे. कवितासुद्धा समजायला आपल्याला खूप अवघड असते, कारण त्याचं हिडन मिनिंग, त्याच्या पाठीमागे लपलेलं जे काही मिनिंग आहे ते वेगळं असतं. तसं नॉव्हेलचं होत नाही. इट इज इझियर टू अंडरस्टँड, कारण डिटेल वर्णन असल्यामुळे आपल्याला चटकन कळून येतं की खरोखरच या लोकांच्या मनामध्ये, पात्रांच्या मनामध्ये, कॅरेक्टर्सच्या माइंडमध्ये काय चाललेलं आहे आणि आजूबाजूचं वातावरणसुद्धा कसं आहे. इन मॉडर्न एरा नॉव्हेल हॅज अडॉप्टेड लिटररी प्रोज. सो इन मॉडर्न टाइम्स, एरा मीन्स हियर टाइम्स, नॉव्हेल हॅज अडॉप्टेड, इट हॅज ॲक्सेप्टेड लिटररी प्रोज स्टाईल. म्हणजे साहित्यिक जो प्रोज म्हणजे गद्यमय भाषा जी आहे ही नॉव्हेलने ॲक्सेप्ट केलेली आहे आणि त्यामुळे सुद्धा नॉव्हेल ही एक पॉप्युलर फॉर्म बनू शकली. फीचर्स ऑफ नॉव्हेल. फीचर्स मीन्स कॅरेक्टरिस्टिक्स, वैशिष्ट्य काय असतात.
The novel as a literary genre has a history of about 2000 years. So 2000 years have gone. Novel has its origin or history in the ancient period. 2000 वर्षांचा इतिहास आहे नॉव्हेलला. जरी 18व्या शतकामध्ये नॉव्हेलची सुरुवात झाली असं आपण म्हणत असलो तरी पूर्वीच्या काळीसुद्धा नॉव्हेलचे काही अंश किंवा तशा प्रकारची रचना आपल्याला दिसून येते, पण ती नॉव्हेल या फॉर्ममध्ये किंवा आत्ता जी आपण नॉव्हेल म्हणतो त्या फॉर्मॅटमध्ये नाही आहे. अमंग द अर्ली प्रिकर्सर्स मीन्स फोररनर ऑर ॲन्सेस्टर्स, पूर्वज ज्याला म्हणतो आपण, पूर्वीचं लिखाण of novel is a collection of tales known as Greek romances dating from the 2nd to 6th century may top the list. So these are Greek romances, okay, and they were very famous. Now Greek romances, what are Greek romances? 5 ancient Greek novels with a story involving knights, heroes, adventures, quest, etc. So these Greek romances are based on the story of involving knights म्हणजे सरदार, heroes, adventures, their adventures and their quest, त्यांचा शोध, या सर्वांवर ह्या आधारलेल्या नॉव्हेल्स आहेत आणि त्याला ग्रीक रोमान्सेस असं म्हणतात. आणि हा आपल्या नॉव्हेलचा पूर्वज किंवा ज्याला आपण काय म्हणू प्रिकर्सर आहे. Novel deals with imaginative and delightful stories of ideal love and marvelous adventures. So these Greek romances, they deal with imaginative and delightful stories of ideal love. याच्यामध्ये काय सांगितलं आहे? इमॅजिनेटिव्ह अँड डिलाइटफुल स्टोरीज, अतिशय आपल्याला आनंद देणाऱ्या अशा कथा सांगितलेल्या आहेत आणि काल्पनिक कथा आहेत की ज्याच्यामध्ये आयडियल लव, आदर्श प्रेम कसं असलं पाहिजे याच्याबद्दलचं वर्णन आहे. अँड मार्वलस ॲडव्हेंचर्स म्हणजे साहस कसं असलं पाहिजे याच्याबद्दल या कथा आहेत. इट ॲफेक्टेड द क्रिएटिव्ह रायटिंग फॉर द नेक्स्ट 1000 years. त्यामुळे ग्रीक रोमान्सेस वाचल्यानंतर कुणालाही एक प्रकारचं इन्स्पिरेशन मिळतं क्रिएटिव्ह रायटिंगसाठी असं म्हणायला हरकत नाही. Though novel in the modern era usually makes use of a literary prose, the earlier threads of the genre can be found in Virgil's Eclogus or Malory's Morte d'Arthur or Geoffrey Chaucer's The Canterbury Tales. हे तीनही कवी मनाचे होते आणि यांच्या या वेगवेगळे प्रकार जे पुस्तक आहेत, ग्रंथ आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला नॉव्हेलचे सूत्र किंवा नॉव्हेलचं आपल्याला एक प्रकारची सुरुवात दिसून येते. द इकॉलॉगस, लॅटिन इकॉलॉग, ऑल्सो कॉल्ड द बिकोलिस्क्स, इज द फर्स्ट ऑफ द 3 मेजर वर्क्स ऑफ लॅटिन पोएट व्हर्जिल अँड पॅस्टोरल पोएम फोकसिंग ऑन लाईफ ऑफ शेफर्ड्स. व्हर्जिल नावाचा जो पोएट होता, लॅटिन पोएट होता, त्याची ही इकॉलॉगस नावाची रचना आहे आणि याच्यामध्ये काही गोष्टी आपल्याला सांगितलेल्या दिसून येतात की जो नॉव्हेलचा एक फॉर्मॅट आहे. आणि ही गोष्ट पॅस्टोरल पोएम म्हणून समजली जाते. म्हणजे शेफर्ड जे मेंढपाळ असतात त्यांच्या आयुष्यावर आधारित जी गोष्ट सांगितली जाते त्याला पॅस्टोरल पोएम म्हणतात, तशी कविता म्हणतात. तर अशा प्रकारे ही आपल्याला नॉव्हेलचा प्रिकर्सर किंवा एक मूळ त्याचं ओरिजिन आपल्याला इथे दिसून येतं. व्हर्जिल्स इकॉलॉगस. नेक्स्ट इज ली मॉर्टे डी आर्थर बाय सर थॉमस मॅलरी इज द टेल ऑफ किंग आर्थर. ली मॉर्टे डी आर्थर ही जी कादंबरी आहे किंवा हे जे वर्क आहे, काम आहे, हे सर थॉमस मॅलरी यांनी लिहिलं आणि कशाबद्दल आहे? इट इज टेल ऑफ किंग आर्थर. किंग आर्थर नावाचा जो राजा होता त्याच्या आयुष्याबद्दलचं हे कथानक आहे. इट बिगिन्स विथ द फॉर्मेशन ऑफ द नाईट्स ऑफ द राऊंड टेबल अँड फॉलोज द राईज ऑफ किंग आर्थर अँड हिज ट्रॅजिक फॉल. याच्यामध्ये किंग आर्थरने आपले सरदार कसे निवडले आणि त्याचबरोबर
त्याचा उदय कसा झाला, राईज कसं झाला, अँड ट्रॅजिक फॉल, आणि त्याचा शेवट दुःखांत कसा झाला याच्याबद्दलचं वर्णन आपल्याला ली मॉर्टे डी आर्थर या पुस्तकामध्ये दिसून येतं. कादंबरीचा हे एक ओरिजिन मानता येईल. जॉफ्री चॉसर was a great poet. His time is given here, 1340 to 4000 or 14,000. Was an English, 1340 to 1400. Was an English poet and author. So he was English poet, widely considered the greatest English poet of the Middle Ages. So he is greatest English poet and he is best known for the Canterbury Tales. Tales चा अर्थ होतो story. So Canterbury Tales, this is the best work by Geoffrey Chaucer and he has been called the father of English literature or alternatively the father of English poetry. So Geoffrey Chaucer is known for his fictional work that is the Canterbury Tales. आपल्याला एवढं लक्षात ठेवायचं आहे की जॉफ्री चॉसर हा सुद्धा महत्त्वाचा एक नॉव्हेलच्या दृष्टीने विचार केला तर त्याच्या कॅन्टरबरी टेल्समध्ये त्याचे हे जे काम आहे, त्याचा हा जो ग्रंथ आहे त्याच्यामध्ये आपल्याला स्टोरी फॉर्मॅटमध्ये आपल्याला हे दिसून येतं आणि नॉव्हेलचा तो एक ओरिजिनल प्रकार मानता येईल. थोडक्यात ह्या तीनही लोकांनी म्हणजे व्हर्जिल असेल, त्यानंतर मॅलरी असेल किंवा जॉफ्री चॉसर असेल, यांनी कादंबरीचा पाया घातला असं म्हणायला हरकत नाही. हिस्ट्री ऑफ इंग्लिश नॉव्हेल्स. नाव वी विल स्टार्ट विथ हिस्ट्री ऑफ इंग्लिश नॉव्हेल्स. मुरासाकी शिकिबू is and her tale of Genji has been described as the world's first novel. So Murasaki Shikibu's Tale of Genji has been described as the world's first novel. जगाची पहिली नॉव्हेल जी मानली जाते ती मुरासाकी शिकिबूची टेल ऑफ जेनजी. द युरोपियन नॉव्हेल, पण युरोपमध्ये मात्र जो नॉव्हेल सुरुवात झाली इज ऑफन सेड टू बिगिन विथ डॉन किहोटी by Spanish writer Miguel de Cervantes, which was published in 2 parts between 1605 and 1615. So Don Quixote was also a very remarkable work by Spanish writer Miguel de Cervantes. यांचंही नाव आपल्याला लक्षात ठेवावं लागणार आहे कारण डॉन किहोटी हे नॉव्हेलची, युरोपियन नॉव्हेलची सुरुवात आहे. आणि जगाचा विचार केला तर टेल ऑफ जिंजी ही मुरासाकी शिकिबूची सर्वात महत्त्वाची लोकप्रिय कादंबरी मानली जाते. In the 18th century, the appearance of newspaper and magazines attracted a large number of readers from the middle class. These new readers had little interest in romances and tragedies, which were appreciated by the upper class. The need for a new type of literature arose in the 18th century. आत्तापर्यंत आपण बघितलं की काही लोकांनी नॉव्हेल लिहिण्याचा प्रयत्न केला, पण नॉव्हेल ज्याला आपण म्हणतो कादंबरी, आत्ताची जी कादंबरी म्हणतो या स्वरूपात त्याला यायला मात्र 18वं शतक उजेडावं लागलं. 18व्या शतकामध्ये नॉव्हेल हा एक नवीन प्रकार लोकांना नेसेसरी वाटू लागला, महत्त्वाचा वाटू लागला. त्याचं कारण काय होतं? व्हॉट वॉज द रिझन ऑफ पॉप्युलॅरिटी ऑफ दॅट इज नॉव्हेल? It is in the 18th century the appearance of newspaper. You know that this 18th century is marked by a very, very important memorable moment in history of world, that is industrialization. औद्योगिकरण सुरू झालं. Machines were introduced, many inventions were introduced, scientific inventions were introduced, and that's why it was called as industrial age. So beginning of industrialization,
18th century was, and that's why there was appearance of newspaper. Printing press was introduced, so naturally newspapers were popular, and magazines were also there. So they attracted a large number of readers from the middle class. आत्तापर्यंत साहित्य कोणी वाचायचं, तर अप्पर क्लासनी म्हणजे उच्च वर्गीय लोकांनी हे साहित्य वाचायचं किंवा त्याचा ते एन्जॉय करायचं, त्याचा लाभ घ्यायचा असं ठरलेलं होतं. पण 18व्या शतकामध्ये जसं प्रिंटिंग प्रेस न्यूजपेपर सुरू झालं, तसं सगळ्यांच्याच हातामध्ये न्यूजपेपर जाऊ लागला, सगळ्यांच्याच हातात मॅगझिन जाऊ लागले, आणि त्यामुळे रीडर्स जास्त वाढले. आणि हे सगळे रीडर्स जास्तीत जास्त मिडल क्लासमधून, जे आता नुकतेच या इंडस्ट्रियलायझेशनमुळे मिडल क्लास झाले होते, त्यांच्या हातामध्ये हे न्यूजपेपर्स वगैरे आले. सो these readers were from the middle class. These new readers had little interest in romances and tragedies. मग या लोकांना रोमान्सेस म्हणजे काहीतरी इमॅजिनरी, आयडियल, आदर्श अशा रचनेमध्ये त्यांना अजिबात इंटरेस्ट नव्हता. ट्रॅजेडीजमध्ये, शोकांतिकेमध्ये त्यांना इंटरेस्ट नव्हता, आणि त्यामुळे त्यांना काहीतरी नवीन आता लिटरेचरमध्ये पाहिजे असं वाटू लागलं. सो दे एक्सपेक्टेड दॅट समथिंग न्यू शुड बी इंट्रोड्यूस्ड इन लिटरेचर. नाव धीस रोमान्सेस अँड ट्रॅजेडीज दे वर ॲप्रिसिएटेड बाय द अप्पर क्लास. पण उच्चभ्रू लोक जे आहेत, जे उच्चवर्णीय लोक आहेत, त्यांना मात्र रोमान्सेस अँड ट्रॅजेडीजमध्ये इंटरेस्ट होता, आणि त्यामुळे आत्तापर्यंत ड्रामा आणि पोएट्री हे 2 प्रकार अत्यंत प्रचलित होते. पण 18व्या शतकात मिडल क्लास जसा पेपर वाचू लागला, तसं तसं त्याचे एक्सपेक्टेशन वाढले. त्याचे एक्सपेक्टेशननुसार त्याला रियालिटी, व्हॉट इज रियालिटी ऑफ लाईफ, इट शुड बी एक्सप्रेस्ड इन लिटरेचर. इमॅजिनरी काही नको किंवा ट्रॅजेडीकडे झुकणारं नको, जे रियालिटी आहे, जे वास्तव आहे, ते रिफ्लेक्ट झालं पाहिजे साहित्यामध्ये, असं त्यांना वाटू लागलं. आणि त्यामुळे इट वॉज purposefully that it gave a rise to that is new form of literature, and that is novel. So need for a new type of literature arose in the 18th century. So that was the demand of the time. त्यावेळची ती डिमांड होती की आता नवीन साहित्य प्रकार हाताळला गेला पाहिजे, ज्याच्यामध्ये वास्तव असेल, ज्याच्यामध्ये लोकांचं नेहमीचं जीवन जे आहे आणि सर्वसामान्य लोकांचं जीवन ज्याच्यामध्ये आहे असं प्रतिबिंब त्याच्यामध्ये मिळेल, असं लोकांना वाटू लागलं. अँड दॅट गेव राईज टू द नॉव्हेल फॉर्म. सो यू कॅन सी हिअर the old newspapers, the old new printing press here, how were the Daily Courant, New York Times, industrialization and newspaper and magazines, they gave rise to this new genre, that is novel. So students, I hope you might have understood the beginning of novel, and you might have understood why novel became a popular form in 18th century. You go through this lecture and try to read this part in your course book, which is based on the beginning of novel or the history of novel. I hope you will do that. Thank you very much.